त्या तलासन करता 2 कारत घेतला, एक 7-8 बिंबोल घेतला, 3 इतर मिरसांग घेतला. आता हांव कारत इशीन दिता, हाजी बी काडटा. आजी कोडशे आणि काडकागी वय बानी कोड उदा कानातल्या करच्या जाता. अतिशय जेवण कोड उदा काढता त्याचे. पक्काने बिंबोल मेळले आला रे कसं करू आंबट चिंच मावता उंदला वंद पक्काने बिंबोल गाव मेळना ना ते गाव असला रे आंबड ना आंबट तरी आंबोल नानातल्या चिंचा चिंच तर मिरसांग शिंदून दवरता. कारत्या उदकान कारत शिजत दवरता. हे कारत कितले वेळ मिनिट आहे शिजक 10 मिनिट 10 मिनिट आता कारत्या उदकान गेले पडनाक 4 मेथी घालता. म्हळ्यार आमी लसूण घालनाचे. आता तरी मिरसांगाने बिंबोल शिंदीला अंत घालता. कारती घालता. मीठ घालता. गोड घालता.
काराथ्या तळासानी रेडी जाल्यार तिखी मिरची सगळं जावन ऑथेंटिक लसूण पियावन आणतिले GSB स्टाईल रेसिपी कोण दाखयला. तुम्ही बी ट्राय करांची आणि कशी जाला म्हूण कमेंट कोण सांगू का. लाईक करू का विसरू नकांची. थँक्यू.